नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बुलेटिन सुरू करण्याआधी गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर दैनिक गोमंतक घेऊन आलाय एक खास उपक्रम. उद्या गणेश चतुर्थीला बाप्पांसोबत सेल्फी काढण्याचा मोह प्रत्येकालाच अनावर होणार आहे. तेव्हा आपल्या लाडक्या बाप्पासोबत काढलेली सेल्फी #गोव्याचा गणपती हा हॅशटॅग वापरून आमच्यासोबत शेअर करा आणि मिळवा गोमंतकच्या सोशल मीडियावर झळकण्याची संधी. आता जाणून घेऊया गोव्यात दिवसभरात काय घडलं. राज्यात पुजारींची संख्या कमी असल्याने गणेश चतुर्थीनिमित्त दरवर्षी महाराष्ट्र व कर्नाटकातील किमान 2000 पुजाऱ्यांना गोव्यात आणले जाते. पुजाऱ्यांची टंचाई भासत असल्याने ही उपाययोजना करण्यात आली असली तरी ही समस्या अद्याप सुटलेली नाही. गोव्यात अशा सर्वत्र पुजाऱ्यांना आदराने भटजी म्हटले जाते. सणासुदीच्या काळात प्रक्रिया केलेल्या काजूगरांचा बाजार तेजीत असतो. सणासुदीला नेहमीपेक्षा दुप्पट उलाढाल होते. जगभरात पसरलेल्या कोरोनामुळे गेल्या 2 वर्षापासून काजूगरांना चांगली मागणी मिळत नव्हती. मात्र यंदा रक्षाबंधन सणापासून काजूगरांचा बाजार तेजीत आहे. त्यातच गणेश चतुर्थी, दिवाळीसारखे मोठे सण असल्यामुळे गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा काजूची मागणी 60% वाढण्याची शक्यता आहे. कोविड महामारीमुळे राज्यातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना मोठा फटका बसल्याने 50% तत्वावर सरकारी नियमांचे यथायोग्य पालन करून व्यवसाय सुरू करण्याची मुभा देण्यात यावी. त्याचप्रमाणे कोविड प्रतिबंधक लसीचे 2ही डोस घेतलेल्या पर्यटकांना राज्यात प्रवेश देण्यासाठी आपण स्वतः मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे मागणी करणार असल्याची माहिती ग्रामीण विकास मंत्री मायकल लोबो यांनी दिली. गोव्यातील टॅक्सी व्यावसायिकांना गणेश चतुर्थीची भेट देताना राज्य सरकारने टुरिस्ट टॅक्सीसाठी डिजिटल मीटर्स मोफत देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. राज्यात कोविडच्या 3ऱ्या लाटेची शक्यता व्यक्त केली जात असून परराज्यातून गोव्यात येणारे लोक बिनधास्त दाखल होत आहे. राज्याच्या सीमेवरील तपासणी केवळ फार्स ठरत आहे. दुचाकीवरून येणाऱ्यांची सक्तीने तपासणी केली जात असली तरी खाजगी बसमधून येणाऱ्या प्रवाशांची तपासणी टाळली जात आहे. नाक्यावर तपासणीबाबत होणारी टाळाटाळ भविष्यात कोविडच्या 3ऱ्या लाटेचे कारण ठरू शकते. आणि हो, लक्षात असू द्या, उद्या गणेश चतुर्थीला बाप्पासोबत सेल्फी काढण्याचा मोह प्रत्येकालाच अनावर होणार आहे. तेव्हा आपल्या लाडक्या बाप्पांसोबत काढलेली सेल्फी #गोव्याचा गणपती हा हॅशटॅग वापरून आमच्यासोबत शेअर करा आणि मिळवा गोमंतकच्या सोशल मीडियावर झळकण्याची संधी. तर या होत्या गोव्यातील दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.